नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. प्रवासी बस पलटी, 20 प्रवासी जखमी, 5 प्रवासी गंभीर स्थिती. कारवार जिल्ह्याच्या होन्नावर मुगवा क्रॉसा लागी एक कुटुंब आणि तेमगेल्या मित्रमंडळीली प्रवासी बस पलटी जावन तितूंतले 20 प्रवासी जखमी झाले. त्या 20 पैकी 5 प्रवासी गंभीर जखमी झाले असून तेमकां मणिपाल आस्पत्रेत उपचाराक दाखल केला. बेंगळूरच्यान गोकर्ण वयचे प्रवासी मध्य रस्ते होन्नावर मार्गान बस पलटी झाली. होन्नावर पोलीस ठाण्यार या प्रकरणाची नोंद जाला. पुढील तपास पोलीस करतेर आसात. माजी सांसद अनंतकुमार हेगडे हेमका गौरव डॉक्टरेट पदवी घोषित. प्रखर हिंदुत्ववादी हिंदू व्याघ्र ख्यातीचे माजी सांसद अनंतकुमार हेगडे हेमका गुजरात इंडस विश्वविद्यालयाचो गौरव डॉक्टरेट पदवी घोषणा जाला. ग्रीन नॅनो टेक्नॉलॉजी संबंधात तेमगेले कार्य ओळखून माजी सांसद अनंतकुमार हेगडे हेमका ही गौरव डॉक्टरेट पदवी घोषणा केला असे प्रसार माध्यमाक कळेला. कई बार मन में ऐसा भी लगता था कि ब्रिटिश तो चले गए लेकिन ब्रिटिशपन हमें नहीं छोड़ा. पहली बार यहां आकर के ये महसूस हो रहा है कि मैं अपने देश में अपने ही देश के भाइयों के साथ एक कन्वोकेशन प्रोग्राम में मैं भाग ले रहा हूं. Just I salute Bhandari family. भाई, सर्टिफिकेट हमें एलिजिबिलिटी देता है, लेकिन जीने का जो अधिकार होता है वो संस्कार से आता है. शिक्षण और संस्कार में फर्क होता है. यूनिवर्सिटियों में आज तक शिक्षण मिलता था, लेकिन इंडस यूनिवर्सिटी में शिक्षण के साथ साथ संस्कार भी मिल रहा है. आज अपने सामने आप बैठे हो, मंच के ऊपर भी बहुत सारे लोग बैठे हुए हैं. दुनिया में अगर कोई हमें अच्छे आदमी कहे, एक अच्छा आदमी है, भला आदमी है, मेरा सर्टिफिकेट देख करके कोई भला या बुरा नहीं कहता, मेरा व्यवहार देख करके कहता है. सर्टिफिकेट देख करके ये अच्छा बनेगा, ये बुरा बनेगा, ये कभी नहीं हो सकता. कारवारच्या सदाशिवगड व्याप्तीत अमूल दुधाचे एकच डिस्ट्रीब्युटर अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, सदाशिवगड. अमूल दूध होलसेल किमतीत विक्रीचे हॉटेल, लग्न, मुंज, वाढदिवस अशा प्रत्येक समारंभाक किंवा इतर कार्यक्रमाक अमूल दूध, दही, बटर मिल्क, फुल क्रीम मिल्क, पनीर, अमूल दुधाचे चीज, ताक, दही, तूप, रसगुल्ला, गुलाबजाम, इलायची, मिल्कशेक, बदाम, केशर यासारखे अमूल कंपनीचे हर एक चीज मिळचे आणि ऑर्डरी प्रमाणे आईस्क्रीम मिळचे ठिकाण अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, अपोजिट दुर्गा बँक, सदाशिवगड. अधिक माहितीसाठी 8277531311 या नंबराचे संपर्क साधचो.
स्क्रॅपा दिल्ल्या कारीक नियम उल्लंघनाचे नोटीस. अपघातात मोडतोड जाल्ली कार स्क्रॅपाक दिवन 7 वर्स जाले. जाल्यार बेंगळूर शहर ट्रॅफिक पोलिसालो संचार नियम उल्लंघन केल्याच्या कारणान त्या कारीच्या मालकाक 2000 रुपये दंड भरची नोटीस येयल्यान खळबळ माजला. कार मालक कारवार बाड निवासी सरकारी निवृत्त नोकरदार शिला नायक हेमगेली स्विफ्ट VX KA30M 6335 या नंबराची कार असून 18 डिसेंबर 2016 अपघातात ती कार संपूर्ण जखम झाली. 4 मार्च 2017 विमा कंपनीच्या आदेशान ती कार सदाशिवगडच्या भारत मोटर्स कंपनीत स्क्रॅपाक दिल्ली. 14 सप्टेंबर 2024 त्या कारीन संचार नियम उल्लंघन केल्याबद्दल 2000 रुपये दंड भरचे त्या कारचे मालक निवृत्त सरकारी नौकर बाड बँक कॉलनीचे रहिवासी शिला नायक हेमका नोटीस येयला. जाल्यार ती कार आपल्या कळनासतना स्क्रॅपा दिल्लीखंच्यान गुपचूप विकील उरतली असो संशय व्यक्त करून चित्ताकुला पोलीस ठाण्यार शिला नायक हेमी सदाशिवगडच्या भारत मोटर्स विरुद्ध तक्रार दाखल केला. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. एडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.